नमस्कार. मस्त पाऊस पडतोय. उशिराने का होईना पाऊस सुरू झाला आहे आणि गेले काही दिवस पुण्यात छान संततधार जो टिपिकल पुणेरी पाऊस आहे तो पडतो आहे. आणि पाऊस म्हणलं की आपल्याला सहज किंवा साहजिकपणे आपल्या मनात हे येतं की भजी किंवा मस्त गरमागरम बटाटे वडा खायला पाहिजे. बटाटे वडा म्हणल्यानंतर आपण किंवा मी सुद्धा किंवा अनेक पुणेकर यांच्या मनात पहिलं नाव जे येतं बटाटा वडा म्हणल्यानंतर ते प्रभा विश्रांतीगृहाचं. नारायणपेठेत प्रभा विश्रांतीगृह आहे. 1940 पासनं इथं स्वादिष्ट खमंग बटाटे वडा मिळतो. बटाटे वड्याच्या जोडीला साबुदाणा वडा, पाव सॅम्पल, मिसळ, बटाट्याची भाजी, साबुदाणा खिचडी असे उपवासाचे आणि नेहमी आपण खाऊ शकतो असे सगळे पदार्थ इथं मिळतात. मी जेव्हा केसरीत होतो तेव्हापासून इथं मी नेहमी किंवा नियमितपणे येतो आणि इथला बटाटे वडा असेल, खिचडी असेल, साबुदाणा वडा असेल या सर्व गोष्टींचा आस्वाद घेतो. एक वेगळी गोष्ट म्हणजे आपल्याला सांगायला हरकत नाही की अनेक ठिकाणी फक्त खिचड्या आणि साबुदाणा वडा एवढे दोनच पदार्थ उपवासाचे मिळतात. मात्र प्रभाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आपल्या उपवासाची जी बटाट्याची भाजी असते ती देखील मिळते. आणि अनेक जण उपवास असेल किंवा आषाढी असेल, श्रावणातले काही उपवास असतील किंवा गुरुवार शनिवार असेल तर त्यावेळी साबुदाणा खिचडी आणि बटाट्याची उपवासाची भाजी खायला आवर्जून इकडे येतात. आज आपण या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेणार आहोत. सुरुवात 1940च्या सुमारास झाली. पहिल्यांदा प्रभा विश्रांतीगृह होतं आप्पावळण चौकात. तर त्याची सुरुवात म्हणजे असं की आमची पणजी, वडिलांची आजी, कोकणातनं आमचं कुटुंब इथे आलं. आमच्या पणजोबांचा काही फिक्स जॉब नव्हता, त्यामुळे काहीतरी घराला मदत करायची, संसार चालवायला, म्हणून मग घरातली हातातली जी कला आहे तीच आपण करावी. त्यामुळे 1940च्या सुमारात आप्पावळण चौकात प्रभा विश्रांतीगृह माझ्या पणजीने चालू केलं. आणि त्यात सुरुवातीपासून बटाटे वडा आणि बाकीचे पदार्थ हळूहळू ॲड होते. नाही, बटाटे वडा पहिल्या दिवसापासून होता. बटाटे वडा होता, भजी होती, त्यावेळेला रस्सापुरी वगैरेही मिळायची. आणि 1940च्या सुमारास एका बाईनी पुण्यात हॉटेल चालू करणं ही खूप अवघड गोष्ट होती. त्यामुळे लोकांचा त्रासही त्यावेळेला झाला. आमचे आजोबा आम्हाला सांगायचे त्यांना किती त्रास झाला.
पण नंतर मग आता मिसळ वगैरे ही खूप नंतरची ॲडिशन आहे आणि आम्ही त्याच वेळेसच्या सगळ्या गोष्टी फॉलो करत असल्यामुळे पाव हा त्यावेळेला खाल्ला जात नव्हता पुण्यात. ब्रेड नंतर खायला सुरुवात केली, पण पाव तर अजिबातच खात नव्हते, त्यामुळे पाव आम्ही ठेवत. आणि वैशिष्ट्य म्हणजे की वड्याची जी चव आहे ती अनेक वर्ष कशी झाली. लोक म्हणतात त्यात चटणी देत नाही किंवा आपली मिरची तळेल नसते, थोडं पाव म्हणतो, पण चव तीच राहण्यामागचं काय कारण आहे? चव तीच राहण्यामध्ये सगळ्यात सोपं कारण आहे, जे आमच्या पणजींनी चालू केलं ते आम्ही आजपर्यंत बदललं नाही. बाकी त्याच्यात काही आहे नाही. आणि ज्या क्वालिटीचा माल लागतो त्या क्वालिटीचा माल त्यावेळेला वापरायचा. समजा काल 10 रुपये किलो बटाटा असेल आणि आज 12 किंवा 15 झाला, तर आज जो 10 रुपयाला आहे तो नाही मागवायचा, आज 12 किंवा 15चाच घ्यायचा. हीच त्याच्यामागची जे काय आहे ते सक्सेस स्टोरी आहे, बाकी काही नाही. आणि दुसरं म्हणजे एक जो टिकटच आहे त्याच्या अनेक सांगा ना. पुण्यात तर तुम्हाला धंदा करायचा आहे म्हटलं तेवढं तिरकस तर राहायलाच लागतं, पहिली गोष्ट. आणि नारायणपेठ गिराईकही तशीच येतात, म्हणजे ते टेबल टेनिसची मॅच असते, तिकडनं सर्व्हिस झाली की इकडनं रिटर्न द्यायलाच लागतो, त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. पण म्हणून कोणाशी बोलायचं ह्याचं भान असतं, ज्यांच्याशी चालतं त्यांच्याशी चेष्टा किंवा तिरकसपणा होतो. माझं नाव संभाजी पवार, राहायला मी कर्वेनगरला आहे, पण वडा खायचा असेल तर मी प्रभामध्येच येतो. आणि गेली कित्येक वर्षापासून, म्हणजे मी फार 2री-3रीला होतो तेव्हापासून प्रभाला त्यांचे वडील, आता ही मुलं आहेत, त्यांचे वडील असताना तेव्हापासून मी वडा खायला प्रभालाच येतो. त्याच्याशिवाय मी प्रभा म्हणजे मनाचं समाधानच होत नाही कुठं. रमणबागेतच होतो मी, त्यामुळे मला हे माहितीच होतं. म्हणजे तेव्हापासून आम्हाला जास्त आवडायचं इथलं बटाटे वडा. बऱ्याच वर्षांनी मग आता माझा मुलगाही यायला लागला आहे आणि आम्हाला आवडतं. म्हणजे आता इथे चटणी नसते, पण ती टेस्ट एवढी डेव्हलप झालेली आहे. पण ती आता चटणी त्यांचं काय, त्यांची एक पद्धत आहे नाही द्यायची. पण सगळे पदार्थ फार उत्तम असतात. मात्र एवढा आहे, खिचडी, साबुदाणा वडा, बटाटे वडा मी रेग्युलर घेतो. म्हणजे खिचडी आणि बटाट्याची भाजी ही माझी इथे आल्यावर कायमची डिश आहे, त्यामुळे मी कधी आलो तरी हे खातो. आणि तर सांगायचं म्हणजे आम्ही आलो आहे बिब्बेवाडीवरनं, म्हणजे VIT कॉलेजच्या इथनं आलेलो आहोत आम्ही. सो असं माझ्या मते इथे बरेच लांब येणारे कस्टमरही भरपूर असणार आहेत, जसे आम्ही आहोत. सो आम्हाला मजा येते, त्यामुळे आम्ही येतो. आता इथे पाऊस आहे तरी आम्ही एवढ्या लांबून इथे आलेलो आहोत, त्यामुळे क्वालिटी ही 100% चांगली आहेच. सो प्रश्न येत नाही काही क्वालिटीचा. आणि नुसती खिचडी चांगली असते आणि खिचडी आणि बटाट्याची भाजी घेतल्यावर तीही चांगली असते. ते कॉम्बिनेशन म्हणूनही चांगलं लागतं आणि मजा येते ते खायला. आपण मगाशी म्हणलं तसं की वडा म्हणलं की मला पहिलं आठवतो म्हणजे प्रभा. कारण इथला वडा एकदम वेगळ्या चवीचा आहे, थोडासा गोडसर आहे किंवा त्यात लिंबाची चव आहे, त्यात आल्याचा थोडासा स्वाद आहे आणि असा एकदम हटके हा वडा आपल्याला इथं खायला मिळतो. पण नुसतं वडाच ही इथली खासियत नाही, तर
अगदी मिसळ पाव सॅम्पलपासून साबुदाणा वडा, साबुदाण्याची खिचडी आणि पुण्यात शक्यतो काही ठिकाणी किंवा कमी ठिकाणी मिळणारी अशी बटाट्याची भाजी हे इथलं वैशिष्ट्य आहे. आणि खिचडी आणि भाजी हे कॉम्बिनेशन खायला अनेक जण उपवासाच्या दिवशी इकडे येतात. मी पण बरेचदा सकाळी कधी बटाट्याची भाजी खायची असेल उपवासाची तर ती भाजी खायला इथे येतो. आत्ता मी त्यामुळं आपलं बटाटा वडा, साबुदाण्याची खिचडी आणि उपवासाची भाजी असे 2 डिश मागवल्या आहेत. नुसती खिचडी आणि नुसती भाजी असं पण तुम्हाला मिळतं किंवा दोन्हीचं कॉम्बिनेशन पण इकडं मिळतं. पुण्यात तुम्ही अनेक ठिकाणी गेलात तर साबुदाणा खिचडी बनवण्याकरता ते खूप मोठं कौशल्याचं काम आहे. अनेक ठिकाणी जर गेल्यानंतर खिचडी नीट परतलेली नसते किंवा त्यामुळे दाण्याचं कुटाचं प्रमाण जे आहे ते नीट घातलेलं नसतं किंवा कमी असतं दाण्याचं कूट. काही ठिकाणी नुसते दाणे घातलेले असतात, काही ठिकाणी तूप हे अगदी कमी असतं, त्यामुळे ती खूप कोरडी लागते खिचडी. साबुदाणा नीट कधी भिजलेला नसतो. पण इथली खिचडी खाताना तुम्हाला जाणवेल की खिचडी ही कशी असली पाहिजे, त्याचा रंग, त्याचं एकूण फील एकदम भारी अशी खिचडी आहे. त्याचं एकूण दिसणं पण चांगलं आहे, त्याची चव पण चांगली आहे, थोडीशी गोडसर आहे, तिखटाचा एक थोडा हलका स्वाद येतात आणि लिंबू पिळल्यामुळं त्या खिचडीची जी चव आहे ती आणखीन वाढते. तुम्ही जर पहिला घास खिचडीचा घेतल्यानंतर भाजी खाल्ली तुम्हाला जाणवेल की भाजीला पण एक स्वतःची वेगळी चव आहे. फक्त बटाटा असं न लागतं, त्यामध्ये खिचडीपेक्षा थोडी तिखट किंवा हलकी तिखट स्वरूपाची भाजी आहे. त्यामध्ये मिरचीचा स्वाद हा एकदम चांगल्या पद्धतीनं जाणवतोय आणि ती अजिबात गोड नाही, त्याला हलका मिरचीचा स्वाद आहे. त्यामुळे एक खिचडी आणि भाजी असं दोन्ही तुम्ही मिक्स करून खाल्लं तर जगातलं सर्वात भारी सूप तुम्हाला या ठिकाणी मिळेल. उपवासाच्या दिवशी अनेक जण साबुदाणा वडा खातात, खमंग काकडी आणि खिचडी खातात, पण मला बटाट्याची भाजी ही आवडते. मी साधी डोसा भाजी असेल किंवा साधी आपण पातळ रस्सा भाजी करतो त्याप्रमाणेच ही भाजी देखील मला आवडते. त्यामुळं उपवासाच्या दिवशी मला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर मी कुठं दुसरीकडे जाण्याच्या ऐवजी इथं खिचडी भाजी खायला येतो. तुम्हाला पण हे कॉम्बिनेशन जर आवडत असेल तर नक्की या. आणि ऑफकोर्स इथला बटाटा वडा तर मला असं वाटतं जगात भारी आहे. यामध्ये हळद नसते, याची चव एकदम वेगळी आहे. आणि अनेक ठिकाणी मला जाणवतं की बटाटे वडा हा गार झाल्यानंतर खावत नाही, त्याचं वरचं सारण थोडंसं, सारण म्हणण्याचं वरचं जे कवर असतं ते थोडंसं कडक होतं किंवा त्याची चव नीट लागत नाही, तो गार झाला की खायला पण चांगला वाटत नाही. पण हा बटाटे वडा आहे, हा गरम जेवढा चांगला लागतो तेवढाच गार झाल्यानंतरही चांगला लागतो. इथं गार बटाटे वडे तुम्हाला मिळणार नाही, कारण जेवढे बटाटे वडे घाण्यातले निघतात ते सगळे संपून जातात. पण त्यामुळे तुम्हाला आलं, लसूण, हलकी मिरची, थोडं गोडसर, लिंबू या सगळ्या चवी तुम्हाला या बटाटे वड्यामध्ये मिळतील. आणि मालक म्हणतात ते खरं आहे की या बटाटा वड्यावर खरं तर चटणीची गरज लागत नाही. अनेक जण म्हणतात चटणी पाहिजे, पण नुसता बटाटा वडा खाल्ला तरी चालतो किंवा छान लागतो. त्यामुळं तुम्ही कधी या प्रभा विश्रांतीगृहामध्ये बटाटे वडा, साबुदाणा वडा, खिचडी आणि भाजी हे सगळे पदार्थ तुम्ही आवर्जून ट्राय करा. दरवेळी एक नवीन पदार्थ ट्राय केला तरी चालेल. तुम्हाला एक 7-8-10 पदार्थांचं वैविध्य इथं आहे. त्यामुळे पुण्यात जेव्हा कधी याल किंवा या नारायणपेठेमध्ये कधी याल तर या ठिकाणी नक्की या आणि वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या.